बॅग नंबर 1. बॅग नंबर 2, 3. तिकडे बघा, ही मम्मीची बॅग, ही पण मम्मीची बॅग. ह्याच्यात भाईसाठी गिफ्ट आहे, ह्याच्यात मम्मीचे कपडे बिपडे आहेत आणि आपल्या काजलच्या मम्मीची बॅग. चला, मुंबईला जायची गाडी किती वाजताची आहे? आता 12:30ची होती, लेट झाली ना. 2ला येते. 2:02ला आहे. जा फुलं घाल. चप्पल घातली तर काजल. चला, आता दोघांना सोडायला चाललो मी मुंबईला. मुंबईला जाऊन येऊ का? काजल सांभाळेल. ते बघ. चल, गाडी भरल्या आहे बघ. बुबू बघ आली, झोपले बघ. आता डायरेक्ट कधी भेटणार मम्मी तू? आता 15 दिवसांनी येणार. हो, दोघं येणार ना? होय, दोघं जातात तसे, दोघं या 15 दिवसांनी. चालेल ना काजल? नाही दोघं येणार. लेट होईल. चला. हा चला. खिडकी खाली कर, खिडकी. चला काकी, चाललो आम्ही मुंबईला. नाही ना, तब्येतीला जपा. बाय बाय गावी, आम्ही चाललो. आई चालली गो. कार घेऊन चाललो आम्ही. बाय बाय. बाय बाय बाय. तब्येतीला जपा, ऐकला? हा, खाली करू खिडकी. थोडी थोडी खाली करा, मग आपण करू वर. बाय बाय. आपण दोन्हीच हात करूया. हा बाय. इकडून जर कोण असेल तर त्यांना बाय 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 बाय. ऊन आहे ना, मग आता मी मच्छी आणायला कसं गेलो होतो मग, एवढा ऊन अजून ते पण. चला आलो. मम्मी आणि काजलची मम्मी तिकडे उतरली आहे. आता जरा गाडी पार्क करूया आणि आपण त्यांना ट्रेनमध्ये बसवूया. आता त्यांची ट्रेनचं नाव आहे दुरंतो एक्सप्रेस. ही रत्नागिरीला 12:30ला आली पाहिजे होती, पण मी टाईम बघितला तर ती ऑलमोस्ट 2पर्यंत दाखवते आम्हाला. तर आम्ही आता पोचलो आहे. गाडी पार्क करूया आणि आपण जाऊया. गाडी बघा, मी इकडे पार्क केली आणि इकडे आपलं रेल्वे स्टेशन. को जाने वाली 01139 मडगांव अगले स्टेशन उचित समय में प्लेटफॉर्म क्रमांक 1 से चलने को तैयार है. हमारी सफर दिवसातून 4 वेळा सोडतो माणसांना इकडे. पण आम्हाला आहे व्यवस्थित गाडी? समोरासमोर बघून गाडी सुटायची. चला आरामात जावा. हा चल बाय. चला, मम्मीला आणि आईला, काजलच्या मम्मीला पण बसवलं व्यवस्थित. दुरंतो एक्सप्रेसचा बिफोर डब्बा होता. आणि मम्मीला आणि काजलला ही सर्वात चांगली गाडी आहे. आणि त्यांना साईडचे दिले, म्हणजे साईड लोअर साईड अप्पर, म्हणजे जरी वरती कोण नाही जाऊ शकला तरी साईडला ते दोघं जण बसू शकतात. आणि AC कोच आहे. बापरे, जरा AC कोचमध्ये आतमध्ये जाऊन जरा मस्त थंड वाटलं. बाहेर आल्यावर खूप गरम होते, लिटरली लय गरम होते. आता जरा थोडा वेळ, मम्मी 15 दिवस, मम्मीची अपॉइंटमेंट बरोबर 5 दिवसांनी आहे मुंबईला. मी जरा आराम पण करेल आणि डॉक्टरची ट्रीटमेंट पण होईल मम्मीची जरा. आपली वाट कोण बघू ना बघू, पण आमची बुबू बघते. बुबू आली? कुठे गेली होती? आता पूर्ण फिरून येईल बघा. बुबू, ए बुबू, आली बुबू? चला चला चला, आतमध्ये येते.
हा चल चल चल. अरे आतमध्ये येतेस काय? अरे रे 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 रे.